हिरवगार स्टेडियम मुंबई पुण्यातलं नाहीये तर बारामतीतलं, आणि ही गर्दी जमली होती ती मास्टर ब्लास्टर सचिनला बघण्यासाठी. निमित्त होतं पुण्यातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमच्या लोकार्पण सोहळ्याचं. सचिनच्या चाहत्यांनी एवढी गर्दी केली की पोलिसांनाही गर्दीवर नियंत्रण ठेवणं अवघड जात होतं. स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी साधनांची गरज असते, त्यामुळे या संधीचा फायदा घ्या आणि मैदानात घाम गाळा असा सल्ला मास्टर ब्लास्टरने सगळ्या तरुण तरुणींना दिला. मला वाटतं की इकडे जर काय तुम्ही मेहनत करून बारामतीचं नाव करता ओळख केलं तर भारताचं नाव मोठं होणार नक्कीच आहे. पण इथे ज्या या ग्राउंड तयार करण्यासाठी जितक्या लोकांनी मेहनत घेतले आणि स्पेशल एफर्ट्स घेतले त्यांना अजून आनंद होईल की जेवढं ग्राउंड मेंटेन करायला पाणी लागतं तेवढं जर का तुम्ही इथे घाम गाळला तर तुमचं एक ना एक दिवशी स्वप्न नक्कीच साकार होईल. या स्टेडियममुळे आजूबाजूच्या मुलांना क्रिकेट प्रशिक्षणासाठी आता पुण्या मुंबईकडे धाव घेण्याची गरज नाही. उत्तम मैदान बारामतीला मिळालंय. आता गरज आहे ती या मैदानातून टीम इंडियाचे उद्याचे शिलेदार घडवण्याची. व्हिडिओ जर्नालिस्ट सचिन हंसाटेसह अद्वैत मेहता, IBN लोकमत, बारामती.